लोकशाहीमध्ये विरोधकाचा रोल अत्यंत महत्त्वाचा असतो आणि विरोध करणाऱ्या माणसाला सगळ्याच अडचणी येतात. आर्थिक अडचण येते, लोक उभं करण्याची अडचण येते, जे सत्ताधारी पार्टी असती त्यांची इतर लोकांवर दबाव येतो आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये तो आपलं वातावरण पुढे नेत असतो. आता प्रकाश शेटे आणि यांची जी संघटना होती ही अनेक वेळेस उभी राहिली पण अत्यंत थोड्या थोड्या मताने ती पडू राहिलेली. आणि ही जर पिढी जर एकदम संपली तर पुन्हा विरोध करायचा असेल तर 9-10 वर्षांनी परत विरोधी पार्टी तयार होते आणि म्हणून तो गॅप जाऊ नये याच्यासाठी या गावामध्ये या तालुक्यामध्ये हा विरोध राहावा म्हणून माझी जी काही थोडीफार शक्ती असेल ती मी माझी त्यांच्या पार्टीची मी उभी करत आहे. केवळ विरोधी संघटना जिवंत राहिली पाहिजे याच्यासाठी मी काम करू राहिलेलं आणि सर्व लोकांना मी अभिमानाने सांगेन आणि सर्वांना मी आव्हान करीन की तुम्ही हे प्रकाश शेट्टीचे पॅनलला जे लोक उभे राहिले असतील 17-17 त्यांना तुम्ही मत द्या. कोणाच्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका आणि ह्यावेळेस ही विरोधी संघटना निवडून आलीच पाहिजे अशी माझी स्वतःची प्रामाणिक इच्छा आहे.